नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मंडळी, आपण कोकणामध्ये भरपूर प्रकारचे देवस्थानं वगैरे पाहिली असतील, पण आजच्या या सुवर्ण कोकणच्या भागात आपण अशा एका देवस्थानाबद्दल माहिती घेणार आहोत की जे पूर्वी तुम्ही कधी पाहिलं देखील नसेल। तर या देवस्थानाची वेगळेपण असं आहे की हे देवस्थान 6 महिने पाण्यामध्ये असतं आणि 6 महिने भाविकांसाठी कौल प्रसादासाठी खुलं असतं। तर सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत श्रीदेवी गिरावळ पाडागरवाडी शिरगाव या देवस्थानाबद्दल। तर मित्रांनो, या देवस्थानाबद्दलची आख्यायिका आणि या देवस्थानाची संपूर्ण माहितीसाठी सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। आता मी आलो आहे पाडागरवाडी शिरगाव येथे। तर या देवस्थानाकडे तुम्हाला यायचं असेल तर मुंबई गोवा हायवेवरून नांदगाव फाटा आहे। या नांदगाव फाट्यावरून 13 किलोमीटरवर शिरगाव गाव आहे आणि शिरगाव गावातून पाडागरवाडीला जायला एक रस्ता आहे साधारण 3 ते 4 किलोमीटर। तर पाडागरवाडी या वाडीमध्ये हे देवस्थान स्थित आहे, पियाळी नदीच्या काठावरती। तर आता मी पाडागरवाडीमध्ये आलो आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला गाडी वगैरे येते तर त्या ठिकाणी आपण आता आहोत। आणि पहिल्यांदाच आल्यावर आपलं तुम्ही बघू शकता की या ठिकाणी समाधी वगैरे आहे। तर या ठिकाणी गोठणकर वगैरे सर्व ग्रामस्थ राहतात। तर त्यांच्यापैकी ही एक समाधी आहे आणि सोबतच या ठिकाणी मस्तपैकी असं चाफ्याचं झाड आहे सुंदर असं, आणि आता चाफ्याची फुलं देखील राहिली आहेत। आणि या ठिकाणी इकडे खाली जायला पायवाट आहे। पूर्वी ही पायवाट नव्हती, म्हणजे ज्यावेळी आम्ही लहान असताना यायचो या ठिकाणी। तर हल्ली 2 ते 3 वर्ष झाली आहेत या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून हे विकसित करण्यात येतं। याच्या बाजूलाच सैतवडे धबधबा आहे, तर त्याच्यामुळे या ठिकाणचा हा पूर्ण विकास करण्यात येत आहे। तर त्याच्या आधारे ही पायवाट वगैरे संपूर्ण बनवलेली आहे। आणि पूर्वी या ठिकाणी यायला डांबरी रस्ता देखील नव्हता, तर तो डांबरी रस्ता देखील बनवण्यात आला आहे। तर आता आपण खाली देवस्थानपर्यंत जाऊया। तर मी पायवाटेने चाललो आहे खाली। या ठिकाणी पायवाट बनवलेली आहे, ही पूर्वी नव्हती। या ठिकाणी दगड वगैरे संपूर्ण होते, तर त्यातून वाट काढत आपल्याला जावं लागत होतं। तर गिरावळ देवी ही आमची ग्रामदैवत देखील आहे आणि त्यानंतर आमचे भरपूर रिलेटिव्ह वगैरे या ठिकाणी राहतात। त्याच्यासोबतच या ठिकाणी बाजूला इकडे एक ओढा आहे, हा पावसाळ्यात अतिशय भरून असा वाहत असतो। या ठिकाणी संपूर्ण अशी शांतता आहे। या ठिकाणी जर तुम्ही कधी आलात ना, तर अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे या ठिकाणी। आणि यापूर्वीची शांतता म्हणजे तुम्हाला जर एखाद्या शांत ठिकाणी यायचं असेल तर हे अतिशय उत्तम आहे। त्याचबरोबर हे देवस्थान अतिशय पवित्र देखील आहे, त्यामुळे शक्यतो या ठिकाणी यायचं असेल तर भरपूर प्रमाणात काळजी घ्या, कारण याच्या बाजूलाच इकडे सैतवडा धबधबा देखील आहे। तो देखील पाहायला अतिशय सुंदर आहे, पण त्याचबरोबर त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता देखील तेवढाच कठीण आहे। तर तो देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तर त्याचा व्हिडिओ देखील नक्की बघा। तर ज्यावेळी आपण आता इकडे येतो तर एक साधारण 100 मीटर चालल्यावर या ठिकाणी श्री ब्राह्मण देव म्हणून आहेत। या ठिकाणी एक पाटी देखील लावलेली आहे, श्री ब्राह्मण देव प्रसन्न, या परिसरात पवित्र व स्वच्छता राखावी। तर हा पूर्ण ब्राह्मण देवाचा परिसर आहे। या ठिकाणी देखील दगडी बांधकाम वगैरे करून व्यवस्थित असा परिसर ठेवलेला आहे। गिरावळ देवी ज्या ठिकाणी स्थित आहे नदीपात्रामध्ये, तर त्याच्या अलीकडेच एक ब्राह्मण देवाचं स्थान आहे। तर या ठिकाणी काही पाषाण वगैरे ठेवलेली आहे। तर ज्यावेळी गिरावळ देवीची देखील पूजा होते तर त्यावेळी देखील या ठिकाणी पूजा वगैरे केली जाते आणि आजूबाजूचा परिसर देखील अतिशय सुंदर आहे। आता या ठिकाणी जंगल वगैरे पूर्ण आहे आणि परिसर संपूर्ण शांत आहे, फक्त नदीच्या पाण्याचा फक्त आवाज येतोय। तर आपण आता अजून खाली जाऊया। आपण आता या ठिकाणी खाली आलो आहोत। तर समोर आहे हे पियाळी नदीचं पात्र आहे।
या ठिकाणी तुम्ही बघू शकता इकडे जेवण वगैरे बनवण्यासाठीची ही जागा आहे, ही देखील पूर्वी नव्हती. तर 1-2 वर्षापूर्वी त्याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळी डाळाप उत्सव वगैरे असतो त्यावेळी या ठिकाणी संपूर्ण जेवण वगैरे बनवलं जातं. आणि हा जो समोरचा परिसर आहे हा देखील नवीनच बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण जेवणाच्या पंक्ती वगैरे असतात. आणि समोरच आहे हे गिरावळ देवीचं मंदिर आहे. चौथरा बांधण्यात आला आहे नदीपात्रामध्ये आणि ही बाजूला वाहते ही पियाळी नदी. आपण आता पियाळी नदीच्या पात्रात असलेल्या गिरावळ देवी देवस्थानापर्यंत आलेलो आहोत. तर या ठिकाणी नदीपात्रामध्ये देवीचं स्थान आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खाली जायला देखील पायवाट वगैरे केले आहे, चिरेबंदी फ्लोरिंग वगैरे केलेलं आहे. तर आपण आता खाली जाऊया. या ठिकाणी प्रथम पायऱ्या वगैरे तुम्ही उतरल्यावर इकडे नदीपात्रामध्ये पाय वगैरे धुवून मगच देवस्थानामध्ये प्रवेश करायचा. ॲक्च्युली पूर्ण आमच्या आईवडिलांनी सांगितले आम्हाला. या ठिकाणी आपण आईवरतून थोडंसं पाणी वगैरे शिंपडून आपण आता चाललो आहे. तर इकडे या ठिकाणी मंडप वगैरे केलेला आहे. हे देवस्थान 6 महिने नदीपात्रामध्ये असतं, त्यामुळे या ठिकाणी हा चौथरा नदीमध्ये बांधण्यात आला आहे. ही आपली पियाळी नदी आहे आणि ज्यावेळी पावसाचं पाणी असतं त्यावेळी इकडे वरपर्यंत पाणी असतं पावसाचं. आणि त्याच्यामध्ये या चौथऱ्यामध्ये एक चौकोन केलेला आहे खाली. त्या चौकोनामध्ये देवीचे जी 3 पाषाणं आहेत ती ठेवली जातात पावसाळ्यामध्ये आणि त्यानंतर पावसाळा संपल्यावर ही पाषाणं परत वर काढली जातात. तर या ठिकाणी हा संपूर्ण मंडप वगैरे केलेला आहे आणि नवस वगैरे बोलण्याची कामं या ठिकाणी वगैरे केली जातात. तर मला देखील या ठिकाणी यायचं असेल, तुमचा नवस वगैरे बोलायचं असेल तर या ठिकाणी पुजारी वगैरे असतात, किंवा या ठिकाणी नसतील तर बाजूला वाडी आहे गोठणकर, या ठिकाणी गोठणकर राहतात. तर त्यांना तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. ही पियाळी नदी आहे आणि या ठिकाणी एक मध्ये कोंड आहे. तर या कोंडीविषयीची आख्यायिका आपण माहिती घेणार आहोत याची. मी आता आलो आहे गिरावळ देवीच्या इथे. तर या गिरावळ देवीबद्दलची जी आख्यायिका आहे या देवस्थानाबद्दलची, तर त्याची आपण आता माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी पुजारी आहेत संजय गोठणकर. तर यांच्याकडून आपण ही सर्व माहिती घेऊया या देवस्थानाबद्दल. तर आता आपल्याला गोठणकर काका ही माहिती देतील. की गोठणकर काका, मला सांगा या देवस्थानाबद्दलची आख्यायिका काय आहे आणि सुमारे किती वर्षाची परंपरा आहे या देवस्थानाला? 400-450 वर्षापूर्वीची परंपरा आहे. ओके. इथे आमच्या इथे 2 वेळा जत्रा होते. पावसात जूनच्या सुरुवातीला जत्रा होते आणि मार्गशीर्ष महिन्यात जत्रा होते. ओके. मार्गशीर्ष महिन्याच्या जत्रेचं स्वरूप खूप मोठं असतं. बरोबर. डाळाप उत्सव. भरपूर लोक लांबून येतात. इथे नवस वगैरे होते, महाप्रसाद होतो. ओके. लांबून लोक येतात. मग देवी पहिले ह्या इथे मार्गशीर्ष महिन्यात जेव्हा पाण्यात असते इथे या ठिकाणी असते. ओके. इथे जो बाजूला चौकोन केलेला आहे, चौकोन त्याचा चौथरा बसतो पाण्यात असते. ओके. मार्गशीर्ष महिन्यात इथे असं वर आसनस्थ केलं जातं त्यांना देवीला. ओके. मग त्यावेळेला पूजापाठ करून वगैरे सगळे नवस वगैरे करून
वर बसवली जाते आसन. त्याच्यानंतर मग 6 महिने वरती असते भाविकांसाठी, म्हणजे नवस वगैरे भाविकांच्या दर्शनासाठी जे काय प्रसाद असतील ते चालू असतात आणि भाविकांच्या दर्शनासाठी खुल्लं असतं ते. आणि मला सांगा, ह्या डाळप उत्सवाची देखील एक तुमची परंपरा आहे की संपूर्ण 12 वाडीमधून आपण शिधा गोळा करतो, तर त्याबद्दल थोडंसं सांगा. यावेळेला डाळापिय हा उत्सव जेव्हा करतो आम्ही, त्याच्या अगोदर 1 महिना अगोदर पूर्ण 12 वाडी, 1 महिना अगोदर किंवा हप्ताभर अगोदर किंवा 15 दिवस अगोदर पूर्ण 12 वाडीतून आम्ही फिरून तो शिधा गोळा करतो. ओके. प्रत्येक घराघरात जाऊन त्या शिधा तांदूळ आणून ते त्याचा इथे महाप्रसाद केला जातो. तांदळाचा 12 वाडीत फिरून त्या तांदळाचा इथे महाप्रसाद केला जातो आणि तो महाप्रसाद मग इथे आलेल्या सगळ्या लोकांना, भाविकांना वगैरे दिला जातो. तर याच्याबद्दलची आख्यायिका मला जरा समजू शकेल का? आपल्या बहिणीचं जेवण घेऊन जाताना ही देवी पाण्यातून अशी वाहत जाते. बहिणीला जेवण घेऊन जात असते आणि ती जेवण घेऊन जात असताना पाण्यातून अशी वाहत जाऊन त्या धबधब्याच्या इथे खाली स्थिर होते. या धबधब्यानं बघितलं तुम्ही? ओके, हो. तिकडे जाऊन स्थिर होते आणि मग आमच्या गोटणकर वाशीच्या एका माणसाच्या स्वप्नात येते की मी अशा अशा ठिकाणी आहे, मला तू वर काढ. मग तो माणूस सगळ्या गावकऱ्यांना घेऊन जातो की बाबा सांगतो घेऊन की बाबा असं असं झालेलं आहे, असं असं म्हणजे देवी स्वप्नात येऊन मला सांगितलंय की मी अशा अशा ठिकाणी स्थिर झालेली आहे. काय लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात, त्यांच्यावर काय लोक विश्वास ठेवत नाहीत. त्यावेळेला ते कोतवाल वगैरे आले, वाडीतली सगळी माणसं जमली. त्यावेळेला कोतवाल वगैरे होते ना, ते कोतवाल वगैरे आले. त्यांना सांगितलं की बाबा 3 वेळा तुम्हाला हात सोडण्यात येईल पाण्यात. बरोबर. त्या पाण्याला रशी वगैरे बांधून 3 वेळा त्यांना 2 वेळा हात सोडलं. त्यांनी सांगितलं मी हलवली रशी काय मला वरती काढा. असं 2 वेळा वरती काढलं. 3ऱ्या वेळेला त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता परत दुसरा चान्स देणार नाही मी. बरोबर. आता एकदाच काय ते करा आणि वर घेऊन या. मग त्यांना सोडला. सोडल्यानंतर त्याने आत गेल्यानंतर देवीला सांगितलं की बाबा आता मी माझा हे झालेलं आहे, नाविलाज झालेला आहे. बरोबर. आता तूच काय ते कर असं म्हटल्यावर देवी स्वतःच येऊन त्यांच्या छातीला अशी चिकटली आणि त्यांच्या सकट वर आली. मग ते पाळणं वर घेऊन आलं आणि मग त्याने इथे देवीला इथे मग प्रतिष्ठापना वगैरे करून केली सगळ्यांच्या उपस्थितीत. त्यावेळेला त्यांची पूजा अर्चा करून इथे प्रतिष्ठापना करण्यात आली. ओके, धन्यवाद काका. तर मित्रांनो, आताच तुम्ही देवीबद्दलची माहिती वगैरे संपूर्ण घेतली, त्याचबरोबर आख्यायिका देखील आपण ऐकली. तर संपूर्ण पवित्र असे देवस्थान आहे. या ठिकाणी डाळाप उत्सव वगैरे होतो. त्याच्यानंतर त्यासोबत 6 महिने कौलप्रसादासाठी वगैरे, नवस बोलण्यासाठी वगैरे हे देवस्थान खुलं असतं. त्याच्यानंतर परत पावसाळा सुरू होण्याच्या आधी परत देवी या ठिकाणी हा जो चौकोनिक बनवलेला आहे नदीपात्रामध्येच आहे, तर या ठिकाणी देवीला स्थानापन्न केलं जातं. आणि त्याच्यानंतर परत ज्यावेळी पावसाळा संपतो आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे 3 पाषाण आहेत हे परत वर काढली जातात आणि त्याचं प्रतिष्ठापना करून त्याची पूजा अर्चा केली जाते. तर त्यावेळी 12 वाडींचा एक गाव, तर या संपूर्ण 12 वाड्यांमधून शिधा वगैरे गोळा केली जाते आणि त्याचा महाप्रसाद केला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी नवस वगैरे बोलले जातात, ओटी वगैरे भरली जाते. तर ते संपूर्ण जे सामान असतं ते महाप्रसादासाठी वापरलं जातं. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा. आणि आपल्या कोकणामधील अशी जी वेगळी परंपरा जपणारी देवस्थानं आहेत, तर याबद्दलची तुम्हाला जर काही माहिती असेल किंवा तुमच्याकडे एखादं असं देवस्थान असेल तर त्याच्याबद्दलची माहिती देखील आम्हाला द्या. आपण नक्की त्याचा व्हिडिओ बनवू. धन्यवाद.